So after this act of 1773, there was a new act that was called as an act of settlement in the year 1781. Now, this act came into force to remove the defect which was present in the act of 1773. 1773 मधल्या ज्या कायद्यामध्ये जे काही वॉरन हेस्टिंगच्या प्लॅन मध्ये जे डिफेक्ट होते त्याला सेटल करण्यासाठी द ऍक्ट ऑफ सेटलमेंट 1781 जो आहे तो अस्तित्वात आला. आणि याच्यातनं काय केलं की ज्या डिफेक्ट्स राहिल्या होत्या या कायद्यामध्ये ते डिफेक्ट्स याच्यामध्ये रिमूव्ह केले. मग ते कुठले कुठले होते, कशा पद्धतीचे डिफेक्ट्स त्याच्यातनं दूर करण्यात आले पाहूया. इट एक्झम्प्टेड द ऍक्शन टेकन against the public servant in official capacity from the jurisdiction of the Supreme Court. आता याच्यात काय केलं, पहिला डिफेक्ट रिमूव्ह केला की पब्लिक सर्वंटच्या अगेन्स्ट मध्ये जे काही ऍक्शन आहे, जे ज्युरिस्डिक्शन आहे सुप्रीम कोर्टच्या कॅपॅसिटी मध्ये, त्याला एक्झम्प्ट करून टाकलं. सेकंडली, इट टाईड टू सेटल द क्वेश्चन ऑफ ज्युरिस्डिक्शन ऑफ द कोर्ट ओव्हर द सर्वंट्स ऑफ द कंपनी. आता हे टायअप करून टाकलं की सर्वंट ऑफ द कंपनीच्या सोबत जो आहे सुप्रीम कोर्टामध्ये जे काय होईल ते त्याचा निर्णय तिथे बसून घेण्यात येईल. नाव इट टाईड टू सेटल द क्वेश्चन ऑफ ज्युरिस्डिक्शन ऑफ कोर्ट ओव्हर द सर्वंट ऑफ द कंपनी. म्हणजे पहिल्या मुद्द्यामध्ये जी गोष्ट सांगितली की सुप्रीम कोर्ट जे आहे या पब्लिक सर्वंटच्या अगेन्स्ट मध्ये कुठलाही निर्णय घेणार नाही, तो एक्झम्प्ट केलेला आहे. म्हणून ते काय झालं, तिथं टायअप झालं आणि तो मॅटर सेटल करून घेतला की पब्लिक सर्वंट जे काही आहेत त्याच्या अगेन्स्ट मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल होणार नाही, आणि झाला तर सुप्रीम कोर्ट त्यांच्यावर कुठली ऍक्शन घेणार नाही, बिकॉज दे आर एक्झम्प्टेड फ्रॉम टेकिंग ऍक्शन बाय द सुप्रीम कोर्ट. थर्ड, इट मेड इट क्लिअर दॅट टू व्हॉट लॉ टू बी अप्लाइड बाय द सुप्रीम कोर्ट. आता यांच्यावर कुठला कायदा लागू करायचा ते पण याच्यामध्ये क्लिअर करण्यात आलं 1781च्या कायद्यामध्ये. देन द ऍक्ट रिकॉग्नाइज अँड कन्फर्ड द appellate jurisdiction of Governor General in Council in the cases decided by mufassal courts. Now या कायद्याने रेकॉग्नाइज केले की appellate jurisdiction लोअर कोर्टातून आलेल्या केसेस साठी कोण राहील, तर गव्हर्नर जनरल इन काउन्सिल राहील, जे ह्या मुफस्सिल कोर्ट मधून आलेल्या केसेस डिसाइड करतील. म्हणजे हा एक चेंज जो आहे तो या 1773च्या कायद्यामध्ये जो डिफेक्ट राहिला होता तो याच्यातनं काढला आणि गव्हर्नर जनरल इन काउन्सिलला मुफस्सिल कोर्टामधून निघालेल्या डायरेक्ट केसेस जे आहेत ते त्यांना पोहोचतील, अशा पद्धतीची सिस्टीम त्याच्यामध्ये कायद्यामध्ये नमूद करण्यात आली. नाउ इट एम्पॉवर्ड द गव्हर्नर जनरल इन काउन्सिल टू फ्रेम रेग्युलेशन्स फॉर द प्रोव्हिन्शियल कोर्ट अँड काउन्सिल्स ऑल्सो. आता गव्हर्नर जनरल इन काउन्सिल यांनी जे काही पॉवर्स त्यांना मिळाले होते त्याच्यासाठी रेग्युलेशन्स फॉर प्रोव्हिन्शियल कोर्ट्स अँड काउन्सिल हे त्यांनी तयार करण्यासाठी एम्पॉवरमेंट केली होती की गव्हर्नर जनरल इन काउन्सिल जे आहे ती एक अशी काउन्सिल आहे जे रेग्युलेशन्स बनवू शकते, रूल्स अँड रेग्युलेशन्स बनवू शकते आणि लोअर कोर्टाला प्रोव्हाइड करू शकते. तो त्याच्यामुळे या गव्हर्नर जनरल इन काउन्सिलचं जे काही रेग्युलेशन फ्रेम करण्याचा भाग होता तो इफेक्टिव्ह मीन्सनी त्यांनी तयार करावा. याच्यासाठी त्यांची जी काही आहे अपॉइंटमेंट करण्यात आली होती. नाउ we'll see that after this in 1784 the Pits India Act was established. याच्यामध्ये सुद्धा त्रुटी राहिलेल्या होत्या, त्या त्रुटी सगळ्या दुरुस्त करण्यात आल्या. This act has distinguished the function of commercial and political function of the company. आता या कायद्याचा मेन उद्देश एकच होता की कमर्शियल फंक्शन्स अँड पॉलिटिकल फंक्शन्स सेपरेट करणे. नाउ नेक्स्ट ऍक्ट इज द चार्टर ऑफ or the Charter Act of 1813. So there are two things which has been placed under this act, that the Indian trade was open, that is made open for all British merchants. जे काही ब्रिटिश मर्चंट आपल्या इथे काम करत होते ते ब्रिटिश मर्चंट 1813च्या आधी जे आहे विथ द परमिशन ऑफ ईस्ट इंडिया कंपनी काम करत होते, किंवा त्यांना कार्य करायचं असेल किंवा त्यांना काही सेल करायचं असेल तर ब्रिटिश लोकांना डायरेक्ट इथलं मार्केट ओपन नव्हतं. फक्त ईस्ट इंडिया कंपनी जी आहे
ती ऍज अ मर्चंट म्हणून इथे काम करू शकत होती इंग्लंडमधून, कारण त्यांनी तसा करार बनवूनच सगळ्या गोष्टी केल्या होत्या. सेकंडली, या चार्टर ऍक्ट ऑफ 1830 मध्ये ईस्ट इंडिया कंपनीची मोनोपली जी आहे ती संपुष्टात आणली. So the monopoly of East India Company was taken away and the British merchant were given a chance to open their trade in India. So this charter has did these two things. First, the doors were open for British merchant, and second, the monopoly of East India Company was taken away. So followed, if you have followed, please type followed in the chat box. Great. We'll go towards our next act, that is the Charter Act of 1833. This is the big act. After this Act of 1773, after 50 years, a big act was created under the name the Charter Act of 1833. So there were five things which has been explained in very short. Thus, this charter brought important changes in the constitution of legislature in India. या कायद्याच्या अंतर्गत अनेक जे लीगल पार्ट होता ते चेंज करण्यासाठी कॉन्स्टिट्यूशन मधल्या इथल्या खूप सारे चेंजेस या लेजिस्लेचर मध्ये आणण्यात आले होते, जे कारण भारतीय लोकांची जी काही फसवणूक होत होती, पिळवणूक होत होती, त्या पिळवणुकीपासून वाचवण्यासाठी हा चार्टर आणलाय असं दर्शवलं गेलं. देन द जनरल गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल हॅज बीन अपॉइंटेड ॲज गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया. जो गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल होता पूर्वी, त्यांचं नाव गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया च्या अंतर्गत त्यांनी आणायचा प्रयत्न केला. Then further, the act led centralized power of legislation in him and in governor general in council. Then this act has further said that this council has awarded with the power to make laws and regulations for all persons. So many of the Indian were followed those rules and regulations and laws which has been made by Act of 1833. And after that, there was one restriction as concerned with the power under certain specified matter. तर काही काही मॅटर्स मध्ये जे आहे पॉवर्सचं रिस्ट्रिक्शनही केलं होतं की जेवढ्या पॉवर्स दिलेल्या आहेत तेवढ्याच पॉवरचा वापर जो आहे त्यांनी केला पाहिजे. सो दीज आर द 5 पॉइंट्स विच हॅव टू बी गेट एक्सप्लेन्ड according to Charter Act of 1833. The Pits India Act, this act distinguished function of commercial and political function. So commercial function and political function separation was made in Pits India Act. While there is one more act, that is Charter Act of 1853, which had separated legislative machinery from executive. So this was the first act which has made the legislature and executive separately. Secondly, it created a separate legislative council for India consisting of 12 members. याच्यावर प्रश्न येऊ शकतो, सेपरेट लेजिस्लेटिव्ह काउन्सिल कशी तयार करण्यात आली आणि त्याच्यात किती मेंबर्स होते, तर त्याच्यावर प्रश्न येऊ शकतो. नाउ अलॉंग विथ दिस द काउन्सिल ऑफ द गव्हर्नर जनरल वॉज एनलार्ज्ड बाय 6 ॲडिशनल मेंबर्स. 6 ॲडिशनल मेंबर्स जे आहेत ते गव्हर्नर जनरलच्या ऑफिसमध्ये ॲडिशनली त्यांना जे आहे अपॉइंट करण्यात आलं. नाउ दिस काउन्सिल कन्सिस्ट ऑफ गव्हर्नर जनरल, the commander in chief, 4 members of the council, and the legislative members of which were English judges of the Calcutta Supreme Court, and 4 members were officials appointed by the government of Madras, government of Bombay, Bengal, and Agra. So in this way there were in total 6 members. 2 were English judges and 4 were other members who had been appointed as 4 official members of that council. Now, along with this act, that is the Charter Act of 1853, it opened the way for the transfer of Indian territories to the crown. 1853 च्या काळामध्ये यांनी जो आहे द वे ऑफ ट्रान्सफर ऑफ इंडियन टेरिटरीज टू द क्राउन
हे पाठवण्यास सुरुवात केली होती. म्हणजे इथून ज्या आपल्या लिमिट्स आहेत, आपलं जे ज्युरिस्डिक्शन आहे, त्याला हळूहळू या कायद्याच्या अंतर्गत क्राऊनकडे टेरिटरीजचं मालकी हक्क जे म्हणतो आपण, तो या कायद्याच्या थ्रू जाण्यास सुरुवात झाली आणि आपल्यावर ब्रिटिश क्राऊननी राज्य करायला सुरुवात केली. म्हणजे ज्या आपण म्हणतो बाउंड्रीज आपल्या देशाच्या आहेत, त्या बाउंड्रीज हळूहळू इंग्रज लोकांच्या हातामध्ये 1853च्या कायद्यापासून जायला सुरुवात झाली. So if you have followed, please type followed in the chat box. And now we will go to the remaining next point. So followed, great.